विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। निर्मिति वासुदेव शाश्वत अभियान वसई। संकल्पना सद्गुरु चरण रज पाध्ये काका। आदिगुरु शंकराचार्य म्हणजे कोण? प्रत्यक्ष परमेश्वर में भोलेनाथ बोले शिव अवतार शिव है ना। मग ते आले, मग त्यांनी इथे गेलं। आम इथे का आले? त्या पुढच्या जन्मात तिला श्राप दिला होता। कुणाला? सरस्वतीला, की तू भूमीवर जाशील आणि तू काहीतरी तिचा आहे उल्लेख खूप मोठा आहे। मग ती इथे आली, याच्यामध्ये आली। मग ती कोणाची बायको झाली? मंडन मिश्रांची बायको। तिचं नाव झालं भारती। आलं? आता ती भारती आली, तिला माहिती होतं, तिने सगळं ओळखलं की हा मला। तिने उत्साह विचारला देवाला तेव्हा, की तो असा असा मी प्रकट स्वरूपाने येईन आणि तेव्हा मी तुझा उद्धार करीन, जसा अहिल्याचा शिळ्याचा झाला तसा। मग हे आले, यांनी दोघांच्या दृष्टादृष्ट झाल्या। म्हणे काय आपल्याला वाद संवाद करायचा आम्हाला? म्हणे बरं। दोघं जण आले, बसले, 7-8-10 दिवस पण झालेला उल्लेख पोथीमध्ये पण येतो शंकराचार्यांच्या। मग ते लिहिला, मग त्याच्यात विचारता विचारता हा द्या। मग तेव्हा तिने न्याय केला। आपला न्यायाधीश कोण? आपण दोघं जण बोलतोय। मग न्यायाधीश त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, अरे ही सरस्वती, त्याने ओळखून घेतलं होतं। मग ती भारती त्याची बायको, मंडन मिश्रांची बायको हा ना। लगेच तिने सांगितलं ही जज। आता या मंडन मिश्रांना घमंड होऊन गेला की आता आपली बायको स्वतः जज आहे, आता न्याय आपल्याकडनंच मिळणार। आला की नाही? मग आज कलियुगात तसंच चाललंय की नाही? मग ते त्यांनी विचार केल्यानंतर त्यांनी किती सुंदर न्याय, की कमळाचे फुलं जे आले ते तिच्या गळ्यात टाकून दिले दोघांच्या, ज्याचे फुलं वाळतील तो हरला। कुठे सुद्धा क्रॉस क्वेश्चन्स नाही। म्हणून आद्यगुरु आम्ही जे का जातो प्रदक्षिणेमध्ये, क्रॉस क्वेश्चन कधी कुठे करू नाही, कोणत्या स्थानावर पण नाही करू, हा त्याचा एक नियम। हा त्याच्यामध्ये एक हे पण जाऊ। मग त्यांनी पाहिलं, डोळ्याची दृष्टी त्याच्यावर गेली, अरे हे तर आपली माळ वाळती आहे। मग त्यांनी त्या बायकोकडे पाहिलं, आता त्याला वाटलं ही माझी बायको आहे। मग त्यांनी बायकोच्या दृष्टीने म्हणजे डोळ्यांनी पाहिलं की नाही, हे काय? मग ते म्हणा की मला काहीतरी प्रश्न विचारायचा। म्हणून विचारा, म्हणा मला पुढे जो संसारात जो काही आहे, मेल फिमेलचा जो काही पुढे संसार वाढतो, कसं प्रजनन, मग कसं होतं, मग काय हे सगळं, आता आद्य गुरु शंकराचार्यांना काही माहिती नाही। मग त्यांनी तेव्हा विचार केला, की त्यांनी मग किती सुंदर विनंती केलेली आहे भारतीताईला, की एक विचार काय केलं, की माते, माते शब्द आहे, सुंदर शब्द आहे बोललेले, माते मला याच्याकरता काहीतरी अवधी दिला पाहिजे। त्यांनी अवधी दिली, त्या अवधीमध्ये त्यांनी ती काया तिथे ठेवली, गुप्तेश्वर महादेवला आपण जाणार आहोत त्या तिथे, मग परकाया प्रवेश, मग ती कुठे ठेवली? गुफेमध्ये। म्हणजे जितकं पण तुम्ही आहात महादेवाचे तितके स्थान ते वरती, बाकीचे काही काही गुफेमध्ये। गुफेमध्ये म्हणजे काय? त्या पृथ्वी या तत्वाच्या खाली एक जे तत्व आहे त्या तत्वामध्ये एक रूप व्हायचे, त्याला म्हणतात समाधी, है की नाही? हे ज्ञानेश्वर महाराजांनी पण तुम्हाला आपल्याला सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे। मग त्या समाधीमध्ये ते गेले, त्यांनी देह ठेवला आणि त्यांच्या शिष्यांना सगळ्यांना सांगितलं की माझं इतक्या दिवस वापर्यंत तुम्ही इथे रक्षण करायचं। हा तो गेला, त्याची पुढची कहाणी फार मोठी ती। पण मग त्याच्यात त्यांनी पाहिलं की अरे हे तर आपल्याला काही येत नाही आहे। त्यांनी सगळं त्या राजाच्या याच्या शरीरात जाऊन सगळं विचारलेलं। मग त्यांनी सगळ्यांनी विचार केला, मग त्या चार त्यांच्या ज्या चार बाया होत्या त्या प्रत्येक जणांचा नंबर यायचा, आज तुझे आज तुझा आज तुझा नंबर, सकाळी एक एक जण भेटून बोलायचे। आणि मग शेवटी त्या चारी जहा झाल्या, त्यांच्या चौघांचे जहा मत झालं, अरे काही हे वेगळं नाही, वेळ तो राजा नाही आहे, हा काहीतरी विचित्र आहे, त्यांना आठवण नाही आली। तेव्हा ज्या दिवशी त्यांनी पाहिलं, कुणी? आद्यगुरु शंकराचार्यांनी, आता या आपल्याला ओळखतील आहे, रात्री त्यांनी नरमध्ये आलं, म्हणजे ते शरीर सोडून दिलं, ते सोडून या शरीरात परत इथे आले। आणि मग ते हे उत्तर तटाचं याच्याकरता महत्व आहे। आणि एक आद्यगुरु शंकराचार्यांचा, ज्यांनी आमच्या नर्मदाष्टक लिहिलंय, त्वदीय पाद पंकजम नमामी देवी नर्मदे लिहिलं ना, मग त्याच्यानंतर इथे आल्यानंतर ते ज्यात आले, त्याच्यात झालं, मग हरले। मग तेव्हा त्यांनी काय केलं, लगेच सरस्वतीला, सरस्वतीने आपलं ओळखून घेतलं, कोणतं आत्मतत्व, तिने लगेच त्या महादेवाकडे पाहिलं, दोघांचे दृष्टादृष्ट झाले, दोघांनी इशारे केले, काय पुढे काय, चला मग आता इथे आपण बसलो, आता कोण तुमच्यावर बसले असलं तर आपण डोळ्याने करतो की नाही, हसून दाखवत असं करतो की नाही, तुम्ही करता की नाही? आता मग बोलू शकत नाही, पण हाऊस की नाही काय म्हणा, मग
असं झालं मग तिसरा हाऊस किंग कडून म्हणजे गळ्या पहा होतं की नाही. मग आता ते त्या आद्यगुरु शंकराचार्यांनी हे दिलं. मग तेव्हा जसं दोघांनी दृष्टादिष्ट झाली म्हणजे शंकराचार्याची आणि भारतीय आश्चर्य म्हणजे दोघांनी एकानी ओळखलं ते म्हणजे आता माझं झाला ना उषा म्हणजे आता तुला मुक्ती. तेव्हा त्या या स्थानावर त्या भारतीला मुक्ती मिळालेली आद्यगुरु शंकराचार्यांचं ते आणि हे मुक्ती मिळालेलं स्थान आणि ते तिथे लिहिलेलं वर्णन आहे. म्हणजे उत्तरेकडे आद्यगुरु शंकराचार्यांची मूर्ती इथे तुम्ही जाल तिथे आता आणि रोडवर आहे गाडी जाते पायप जाऊ शकतं 2 मिनिटं पाहायला लागतील जास्त तिथे आद्यगुरु शंकराचार्य उत्तरेला दक्षिणेकडे भैरवाचं स्थान आहे. 56 भैरव एका जागी आहे बाकी कुठे सुद्धा नाही भारतामध्ये एका जागी 56 भैरव. मग पूर्वेकडे मंडन मिश्रांचं महादेवाचं लिंगी आहे पंडी आहे ना तर तिथे आणि पश्चिमेकडे सरस्वती आहे तर ती शापित सरस्वती म्हणून ती मूर्ती आहे मोराचं पीस आहे सगळं सगळं आहे. तर ते त्या स्थानावर त्यांनी वाद संवाद केलेला आणि पुढे बिलकुल थोडंसं पुढे गेलं की गुप्तेश्वर ते त्यांनी तिथे देह ठेवला. ते या स्थानांचं ते महत्त्व आहे. आम्हाला या प्रत्येक नर्मदा प्रदक्षिणात हे घेऊन चाललंय. आजकाल ते ठेवतात ना कुठेतरी गाईडवाले ते पाहिजे. आम्हाला प्रत्येकाला आमच्याप्रमाणे अनुभवाप्रमाणे प्रदक्षिणेत तुम्ही आला हे मी तर सांगतो काहीतरी तुमच्या मागच्या जन्माची तुमच्या बापदादांची पुण्यही असेल आणि तुम्ही तुमच्या पैशाची कमाई नव्हते तुम्ही काही करत नाही बरं पैसा वैसा काही करत नाही त्यांची पुण्यही म्हणून तुम्ही गाडीवर येतात आणि त्यांची पुण्यही म्हणून तुम्हाला आणतात. हे यांचे पोट भरतात तर तुम्ही तुमचं पोट भरता. पण तिथे इको पॉईंट काय येतो की आम्ही दिले पैसे हे जर तुम्ही सोडून दिलं काही नाही मला तुझ्याकडे यायचं आहे असं जर म्हटलं तेव्हा आम्ही आत्मतत्वाकडे जाऊन प्रत्यक्ष परमेश्वराकडे आम्हाला काहीतरी प्राप्तता होऊ शकते. अवधूत चिंतन श्रीकृष्ण नर्मदे हर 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 सगळ्यांनी म्हटलं ना म्हणून नर्मदे हर हर दोनदा आपण का म्हणतो. एक हर म्हणजे शिव आणि एक प्रत्येक म्हणजे प्रत्येकाला जायचं आहे की नाही. आता आजकाल ते पहिल्या खांद्यावर उचलणारे तरी भेटत होते आता तर खांद्यावर उचलणारे भेटतच नाही गाड्या लावून देतात. आणि मग त्याच्यात काय लिखता मोक्षधाम अमरधाम मग अमुक आले एकदा मी गेलो गेलो होतो ना नाशिकला त्याच्यात काहीतरी अमरधाम स्वर्गधाम असं काहीतरी ते याच्यावर लिहिलं रथ. तर मी त्याला म्हटलं अरे बाबा हे काम कर मलाही बसवून घ्या याच्यामध्ये. तर म्हणे बाबा तुम्हाला कसं बसवायचं तो म्हणून काम राहिले स्वर्गद्वार लिहिलंय मोक्षधाम याच्यावर लिहितात मलाही बसवून घे ना. अरे म्हणे नाही हे तर जग गेलेला असो त्याला मोक्षधाम आता त्याला का माहिती का मोक्षात गेला की कुठे गेला माहितीये का. पण आता आणि मग ते एक बाबा आमचे होते अवलिये थोडेसे आहे की त्यांनी काय सांगितलं की एक आपण कुणी आपले पहिले तर अखेर आम्ही आमचे बापदादांचे फोटो टांगून ठेवायचो हॉलमध्ये आता तर सगळे गेले आहे की नाही ते टांगून ठेवले ते त्याच्या पुढे स्व आणि त्यांचं नाव आई असो बाई असो भाऊ असो बापा स्व मग आमचे ते बाबा आम्हाला अवलिये म्हणायचे. स्व म्हणजे काय एक स्वार्थी व्यक्ती संसारात ना गेला तुला काय माहिती की संसार जो स्वर्गात गेला तो स्वार्थीच होता की नाही तरी जन्मभर त्याचं घाल हल्ला करत राहिला आणि जाताना सगळं काढून घेतलं त्याच्या मुलाने त्यांना पोचडीच्या तू आता तिकडे लावती मग तो कोणाचा जातो शिवाकडे चिंताना श्री गुरुदेव